हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, राम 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 हरे हरे, हरि नाम संकीर्तन की जय, श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्णा। हरे कृष्णा। भागवत पुराण कोंकणी तर्फे आयोजन करचे वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक सकळांक स्वागत।
आता आजी राधानाथ हिज होलिनेस राधानाथ स्वामी महाराज हंगेले पूज्य बप्सुले शरीर त्याग जला तंगेले आत्माक सद्गति प्राप्त जावो म्हणून सांगून प्रार्थना करताची आईचे आता कीर्तन जल्लले हरे कृष्ण महामंत्राचे ते आम्ही तंगेले आत्माक शांती मेळची खातीर समर्पित करता आसाची कोरोना आणि आईचे प्रोग्राम आम्ही स्टार्ट करूया. मंगलाचरण सांगू कथा सांची मंदाकिनी माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. शुरू करते माताजी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजाता सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादा सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद मंदाकिनी माताजी. थँक्यू. आणि आज आम्ही आईचे सेशन स्टार्ट करूया. आईचे स्पेशल हरे कृष्ण महामंत्राचे संकीर्तन जप आम्ही करतांची डेली म्हणता असांची 108 पंथा उणे म्हणणारी एक पंथपुणी आम्ही एक राउंड करता असांची त्यांना त्यांचे जे संकीर्तन कीर्तन आता मी ऐकूया. फर्स्ट सांगू येता असाची बँड्रा सुकोनो सीमा भंडारकर माताजी आणि आमगेले या वेदिकेंत फर्स्ट जावन म्हणता असाची स्वागत आस माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ऐकतस ना? ऐकत असा तुम्ही सुरू करूया. ओम नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेषा शून्यवादी पाशत देशतारिणे. श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरे
Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna. हरे कृष्णा. मस्त धन्यवाद. बारी चंदकोन सांगले माताजी तुम्ही आणि मुखार धन्यवाद. आमगेले वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक मुखार सुनी तुम्ही भागी जाऊ का. एव्हरी 15 दिवसा एक पंत असता. 2 वारा एक पंत गुरुवाराचे सांजे वेळ सरी इंच वेळाक 8:30 गंटेक तुम्ही मुखार सुनी भजन या कार्यक्रमाक भागी जाऊ का म्हणून निमून घेता. हरे कृष्णा. बारी चंदकोन म्हणला तुम्ही. जय माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे बोल.
आता नेक्स्ट सांगू येत असाची प्रज्ञा भट विरार सुकोनो माताजी रेडी जाम बसल्यांची स्वागत अस माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा मगर फर्स्ट टाइम कसले चूक श्रम कसा स्कूल का मगर कोंकणी कितने समना समस्त उपस्थित जीएसबी भक्तवृंदाक मगर साक्षात दंडवत प्रणाम सुरू करता नमो ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनी नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशकारिणे नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरतिसे नमः नमो ब्राह्मण्य देवाय गो ब्राह्मण्य हिताय च जगद्हिताय कृष्णाय वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Mahamantra की जय श्री प्रभुपाद की जय श्री गोपीनाथ हरी बोल माताजी. फर्स्ट आपण तर तुम्ही सांगता म्हणून म्हणलं जलारी ह्या प्रोग्राम आता तुम्ही फर्स्ट जाऊन सांगता सांची बाय प्रॅक्टिस तुम्ही नित्य म्हणता सांची कृष्णा नाव घेता सांची म्हणलेले तुमगेले या 5 मिनिटांत आम्ही ऐकलेलं कोणा जलारी मला आवडता की तुम्ही फर्स्ट म्हणता नाची सुमार पण त्याच्या मोड प्रॅक्टिस असा काय जोट्टू ते ताळ तुम्ही बारी चंद करून मारले ते तिथले फास्ट म्हणतात तिथले फास्ट जावन मागीर स्लो जाता स्लो बद्दल सुपर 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 जाला. थँक्यू मस्त मस्त धन्यवाद. आणि तुमगे मागशी तुमगे दुव पैसो नो सांगता असं तुमगे लोटोई नाव कसं गेले तुगेल दुर्वा अशी ती बारीक सर रेग्युलर असते गेले तिक मज्जा जाऊन आपण तरी पण ती म्हणता हाव कशी ट्राय हाव ब्लँक झाले सॉरी प्लीज क्षमा करता ना बारी लाईक झाला तुम्ही म्हणलेले तुमगे दुवे काही तशीचे आमगेले या जेतना एकच पंता किड्स स्पेशल कोण करता संजमी त्यांना एक कीर्तन ती काय शिकवून दिया आणि ती काय हां तू बागवी सोचवारी कर का तुम्ही मस्त धन्यवाद. तुमगे दूध कोण तुमगे म्हणके लायक कोण म्हणतली म्हणले धैर्यच म्हाका विश्वास असा बदा लायक जाला मस्त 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 खुशी जाला सगळ्यांक काही खुश जावन आसतले तितली लायक जाला तुम्ही म्हणलेला मस्त धन्यवाद. हरे कृष्णा मुखार सुने येऊ का आमगे लोटोची ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल खूप धन्यवाद. हरे कृष्णा. नेक्स्ट आमगेला म्हणून येता सांची नमिता माताजी नमिता राजेंद्र पुराणिक माताजी. माताजी तुम्ही असा की हरे कृष्णा. जॉईन की म्हणून दिसता. नेक्स्ट आणि रवि किरण भट प्रभुजी दोन माताजी नंतर रवि किरण भट प्रभुजी आणि सांगू येता सांची युएई सुकोनो. हरे कृष्णा प्रभुजी. हंगेल दुव कनिका भट्टनी आमगेले साधारण भजन संध्यांतो भागवहिसल्यांची आणि हानी रेग्युलर जाऊन भगवद्गीता पारायणाक येतांची एकादशी का आजी फर्स्ट टाइम प्रभुजी हरि नाम संकीर्तनाक येता आसाची. प्रभुजी स्वागत असा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवसादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। शिला प्रभुपाद की जय, अनंत कोटि वैष्णवंद की जय। हरि बोल। हरे कृष्णा। हरिनाम संकीर्तन की जय। की जय। प्रभुजी लायक कोण सांगले तुमगेलो पूतो येता आशिल्लो मागशी ते घेवन गांठ घेवन मारूक तुम्ही दुवा चंद कोण घेवन येता आशिल्ली अन्नालो आवय ताळ मारता म्हण सांगून ती रामा रामा म्हणत आशिल्ली मध्यंत लायकन म्हणलंय प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद। हरे कृष्णा। कांजा चूक गेला क्षम कर का सगळा नाही चूकी काय ना प्रभुजी देवाक तुम्ही भक्तीने सांगिले देव तो स्वीकार करता तितल्याची सम्म चूकी पुरा तागेले हातान तशे आमक सम्म दिसते ताक चूकी दिस पुरा ताक आमक चूकी दिसते ताक सम्म ते देखून त्या विषयी सम्म चूकी काय ना तो ओटाशी कृष्णा नाम संकीर्तन त्यात आमक जावक गेलेले तांतसे भक्ती आता देव पळयता तुम्ही कंची रीती कशी सांगतांची तांतू भक्ती असते आता भक्ती ना तिला मी अशी सांगून काय प्रयोजन ना तुम्ही ते इतली भक्तीपूर्व जाऊन सांगला की कसलंही पकने सांगू की असं म्हणण्याला री तो देव क्षम करून आमचं सगळ्यांके तुमगेर मुखांतर ते आम्ही श्रवण केलं आमका एक कसं एक चांग मार्गावर वरतलतो देव तिथलेच धन्यवाद आणि मुखासून येऊ का प्रभुजी तुम्ही हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्ण हंगेल नंतर नेक्स्ट सांगू येता असाची दीपक प्रभुजी मैसूर असो कोणो हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा स्वागत आहे प्रभुजी हरे कृष्ण माताजी ऐक पडता वॉइस वय ऐक पडता असा सुरू करूया ओके नमो विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण
कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम जय राधा कृष्ण चंद्र राधा कृष्ण चंद्र राधा कृष्ण चंद्र श्री राधे जयो जगन्नाथा जयो बलदेवा सुभद्रमय जयो सुदर्शना जयो पंच तत्वा जयो पंच तत्वा जय पंच तत्वा जय जय प्रभुपाद प्रभुपाद जय प्रभुपाद गीता योगा हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरी बोल, हरी हरी बोल, हरी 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 बोल. धन्यवाद. धन्यवाद प्रभुजी. तुम्ही मैसूरांत खै इस्कॉन आवता आसा की मतांची तुम्ही थंय अशी कीर्तन करतांची म्हणल्यार आमकां तुमगेल्या एकाच पंथ करतांची त्या देखून आमकां आजी ते आयकूचे एक भाग्य आमकां मेळ्ळें. इतली लायक जाला की सांगूक म्हाका कशी ते एक्सप्रेस करता म्हळ्यार म्हाका कळना. भारी लायक जाला ते ताळ आसा आनी ते लास्ट ते फेवरेट म्हाका खुशीची ते आयकूच्याक आनी केला पंत आवय सांगतना हेंची रागार येता ते देखून असं म्हाका मस्त खुश जाला. म्हाका म्हणून सगळ्यांक खुश जाला.
हरे कृष्णा. थँक्यू. मुखार सुने आमगे कार्यक्रमात भागी जाऊ का. हरे कृष्णा. हरे कृष्णा. नेक्स्ट सांगू येता असाची वीणा माताजी. हरे कृष्ण. गुरु हरे ब्रह्मा कृष्णा. गुरु विष्णू. हांव फर्स्ट टाइम करचें तर निमित्त कसले चूक जाल्यार क्षम करता. सगळ्यांक तुम्ही गुरु आसत म्हणून हांव प्रार्थना करून स्टार्ट करता. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्कार प्रथार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम हरे हरे. हरे कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे राम हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे राम हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे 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 राम हरे हरे. हरे कृष्णा हरे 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 राम हरे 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 कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे. Thank you so much. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. बारी चंदकोन म्हणले कसलेही चूक असल्यारी तो देव क्षम करता इथे म्हणा. तुम्ही इतली भक्तीपूर्वक सांगला ते बदा ताका पावला ते म्हळ्यार सगळ्यांक खुश जाला. आपले मेसेजेस येता आसाची की लायक जाला म्हणून सांगून आणि मुखार सुनी तुम्ही आमगेलो म्हणून बागी जेवका एक दोन्ही कीर्तन वैष्णव भजन आसा तांतो तुम्ही ते शिकलारी इस्कॉन ट्री आसा तांतूचे मुखार म्हणजे तुमकां ताचे कीर्तन हे मेळटा विथ लिरिक्स रागोय आसता केलो हाचे आणि मिनिंग पूर्ण आसता. आमकां अर्थ जायना म्हणजे तांतूत आमी मनावर येता ट्रान्सलेशन आसता त्या तांतून तुम्ही भजन शिकून आमगेल्यान तो भजन म्हणून येऊ का म्हणून सांगून निमून घेता.
हरे कृष्णा धन्यवादो हरि बोल. नेक्स्ट भजन सांगू येता सांची प्रशांत शानबग प्रभुजी ने मंगळूर आसुकोनो एक विषय खुशी जाता असा की केदनाय आमगेलंतो माताजी चड असे खंयचे प्रोग्राम काढारी सेशन्स काढारी माताजी चड असे प्रभुजी सोने त्याला आज खुशी जाता असा की इक्वल जावन आता न विजन आई जलारी इक्वल जावन असांची माताजी सांग तुम्ही मात्र नाही आम्ही म्हणतांची म्हणून सांगून आम्ही भक्ती मार्गार असतांची म्हणून सांगून प्रभुजी प्रूव्ह करता असायची आणि एकल्या पैकी एकल्या सुपर जाम म्हणता असायची बदल एक कॉम्पिटिशन शे दवरलारी कोणा मिळतले म्हणून सांगू जायना सम इक्वल जावन असांची ती त्याच्या नव माताजी सैलींची तशीची तीन नव प्रभुजी सैलींची बदल खुशी जाता असा आम्ही प्रोग्राम स्टार्ट करून ಸ್ವಲ್ಪ टाइम जात तितलेची 2 वारा एक पंताचे एक सेशन असे मला महिन्याक 2 सेशन तंतु आता नवे जन इतली जन आईलींची म्हणलांतो सांगू का खुश पावता असं इतली जन आईलींची नव्या म्हणलांतो प्रशांत प्रभुजी स्वागत असा तुम्ही सुरू करी आता. हरे कृष्ण माताजी. ऐकत नव्हे होय स्टार्ट करीत नाही. जय राधा माधवा कुंज बिहारी जय राधा माधवा कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी यशोदानंदन व्रजजन रंजन यशोदानंदन व्रजजन रंजन यमुना तीरावनचारी जय राधा माधवा कुंज बिहारी. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, जय राधा माधव राधे, जय राधा गोविंद राधे, जय राधा श्याम सुंदर राधे, जय राधा मदन मोहन राधे, जय राधा दामोदर राधे, जय जय हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल, जय जय हरि बोल नित्य गौर हरि बोल, हरि बोल। हरि नाम संकीर्तन की जय, श्रील प्रभुपाद की जय, समवेत भक्तवृंद की जय। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्ण। चंदगौन म्हणले प्रभुजी, मस्त धन्यवाद। हरे कृष्ण। आणि मुखार सुनी भजन एक भजन संध्यांतो भागी जाऊ का म्हणून घेता। हरे कृष्ण। ओके, हरे कृष्ण। हरे कृष्ण। आता मी नमिता माताजी असंज की हरे कृष्ण ना माताजी नेताने विंगड कंजे नावारे जांजल्यांज की म्हणून गोतनाना। हरे कृष्ण। ना त्यांना मी आईचे आणि लास्ट एक कीर्तन माधव चरण प्रभुजी सांगूया सांची। आता इतली वर एक सहजनान सांगिले नवेची जेवण फर्स्ट टाइम आम गेल्या वेदिकेन सांगूया सांची, जाल्यार तांणी सांगील ऐकताना आमकां कसं दिसलें ना, तांणी फर्स्ट टाइम म्हणलें पटीची तांणी नित्य घरान तो देवाल नामस्मरण करता आसाची ताळ मारनो तांणी म्हणलें नमून की त्यांची विषयार जाल्यार बारी लायक जाला तितले भक्तीन तांणी सांगून आता इतले वेळ साधारण 1 घंटे लागी आमकां एक भक्ती सांद्र जावन आसचे ते एक सराउंडिंग आमकां तांणी अशी दवरले की देवाला गीच आमी आशिल्ली जी आमकां तांणी देवाला आपोवन व्हेल्ले, तांणी नाम संकीर्तन केले, आमकां ते श्रवण करचे भाग्य दिले। तशी तांकां न विजावना येईल सगळ्यांकय वापस एक पंत धन्यवाद सांगता सर। हॅट्स ऑफ तुमकां सगळ्यांकय। बायोडेटा दी तर मस्त चंद कोण सांगला, मस्त लायक अभिप्राय येयला। म्हळ्यार तुम्ही नव जावन सांगचे आसतले जाल्यार ऐकूचे मस्त जन आमी पोरणे आशिल्लींची ते आयकतना आमकां तुम्ही नव जावन सांगिल वरी दिसनी ते देखून मस्त मस्त धन्यवाद। आणि मुखार सुनूय तुम्ही येऊ का म्हणून वापस एक पन्नीन घेऊन घेता। आणि माधव चरण प्रभुजीक प्रभुजी लागी रिक्वेस्ट करता आसा की तांणी ह्या हरिनाम संकीर्तनाक येऊ का म्हणून सांगून म्हण का म्हणून सांग संकीर्तन कर का म्हणून सांगून निवडून घेता।
हरे कृष्णा. हरे कृष्णा. आयचे सेशन आयल सर्वांक मुगेले दंडवत प्रणाम. जय श्री कृष्णा चैतन्या प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. जय श्री कृष्णा चैतन्या प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. जय श्री कृष्णा चैतन्या प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम
राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरि नाम संकीर्तन की जय श्रील प्रभुपाद की जय हरी बोल प्रभुजी मस्त हरे धन्यवाद हरे कृष्णा मस्त धन्यवाद बारी चंद कोण सांगला तुम्ही तुम्ही केदार नाही लाईक करून म्हणतांची ह्या पण काय लाईक करून म्हणला न आता पळायलारी 9 जणांना म्हणलं आणि 5 जणांना म्हणलं तर कसं लय व्यत्यास ना परंतु भक्तीन म्हणलं देखून त्यावेळी लाईक झाला यावेळी लाईक झाला त्यांचे काही कसं लय व्यत्यास आमक दिसना न म्हणलं जणांक आणि काही कॉन्फिडन्स येऊ शकते म्हणारे येता गॅरंटी तुम्ही म्हणलं तशीच प्रभुजीन म्हणलं तशीच तुम्ही सकाळी म्हणला त्या एक खुशी विषय आणि मुखार सुनी सकाळी बागी जे यांची म्हणून वापस एक पण रिक्वेस्ट आणि प्रभुजी एक ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट्स असं करते ना सोमवार बुधवार आणि शुक्रवाराचे भगवद्गीता ऍज इट इज सुबोधिनी सेशन्स चलता असं रात्री 8:15 गंटेक स्टार्ट जाता 8:15 इंडियन टाइम फर्स्ट श्लोक रेसिटेशन असता
मागीर ताजे विवरण आहे आणि संडे आयताराचे सकाळी 9:30 इंडियन टायमाक बाल उत्सव क्लासेस आसा तांतू गजेंद्र मोक्ष प्रेयर्स चलता आसा चेडवांक तांतू भागी जाव येता चेडू भागी जावच्याक हाऊस बापसूनी हेल्प करता तांकां जाल्यार मात चेडू भागी जावचे जाता मागीर शेनवार सांजे 7:30 वैदिक हिरोइन सिरीज चलता आसा पर शेनवार 15 तारीखेक देवहूती काणी चलता ते स्पीकर आमगे सकडाले प्रिय जावनस्य हरग्रेस राधिका भाऊ माताजी आणि 16 तारीखेक एकादशी संपूर्ण भगवद्गीता पारायण आसा संजे 5:30 गंटेक तुम्ही सकळांनी भागी घेव येता कोणे नाव दिनी म्हूण जाल्यार नाव दीव येता विद्यापै माताजी माया माताजी नाव भारतीपै माताजी लगी तुम्ही नाव दीव येता तांगेल नाव तुमका नंबर मेळटले मेळ्ळी म्हूण जाल्यार ते ग्रुपांत आसता नव जनांक भागी जावचे खातीर एक श्लोक जाल्यार मणाची एक स्लॉट म्हूण येता जस्ट प्रॅक्टिस करक सुलभ आसा आमी ते वाजून येता संस्कृत नव्या कशी सांगचे म्हूण लेखूना ते वाजयता येतना आमकां मना वता खंय चूक जाल्यार एक पण अनेक पण म्हणटाना आमकां ते समकोन होर येता एकादशी दिवस भगवद्गीता पारायण करचे एक चांग एक अवकाश आमकां भागवत पुराण कोंकणी वेदीक दिता आसाची तांकां आमी सगळे आभारी जावन आसुका आणि आसाची तुम्ही सगळ्यांनी भागी घेव येता हरे कृष्णा हांगा अनाउन्समेंट्स जाले आता कंक्लूड करची नवा प्रभुजी रश्मी भट माताजी नरसिंह प्रणाम सांगू का हरे कृष्णा रश्मी भट माताजी माधव चरण प्रभुजी तुम कसले सांगू आसवा हरे कृष्णा संगीत न माताजी श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह देव प्रह्लादेश जय पद्म मुख पद्म भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादनाथदायिने हिरण्यकशिपुवक्षः शिलटङ्कानकालाये इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहम् आदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नकाम् अद्भुत शृङ्गा ललिता हिरण्यकशिपो तनुभृङ्ग केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय
प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद भक्त विघ्न विनाशक श्री नरसिंह देव की जय। हरे कृष्णा। हरे कृष्णा. धन्यवाद रश्मी भट माताजी. चंद कोणमळे तुम्ही. हरे कृष्णा. नेक्स्ट वैष्णव भजन आम्ही किड्स स्पेशल एप्रिल 27 गुरुवार संजे रात्री 8:30 ಗಂಟೆ इंडियन टाइम ಚೆರಡು ಪುರ ರೆಡಿ ಕರೆ ಚೆರಡು ಅಂಕ ಪುರ ರೆಡಿ कराची इस्कॉन इंत मेळता सना सना भजन जला रेवॉर्डने नवे नवे जनानी येऊ का पोरणी जना मी आसांची पोरणी जना गेलो 9 जनानी येताना ते एक लाईक जता आईचे हरिकीर्तनचे हरिनाम संकीर्तनचे लाईक जता देवा काही प्रीती जता आमगेल मी तेंजेवचे एक सना सेवा आम्ही करया म्हणून तुमगे लागी सकडा लागी निमगून घेता असं आणि कसलंही सांगितलं तो कसलंही चुकी जल्ला म्हणून जला रे क्षम मागता. हरे कृष्णा. आज एक अंगाचे सेशन कंप्लीट करूया आम्ही वाइंड अप करूया. उपस्थित जल सकड वैष्णव वैष्णवींक मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. वांछा कल्पतरुभ्यस्य कृपा सिंधुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. निताय गौर प्रेमानंदे. हरि हरि बोल. हरे कृष्णा. श्री कृष्णार्पणमस्तु.